तर दुसरी पॉवर ही सगळ्यांचा आपला आवडता विषय आहे, पॉवर ऑफ टाइम. ही खूप मोठी पॉवर आहे. का? देवानी जग दिलं आहे, सुंदर दिलं आहे. एवढ्या मोठ्या ब्रह्मांडात ही एकच पृथ्वी आपल्याला दिली आहे. या पृथ्वीवरती आपल्यासाठी हवा आहे, पाणी आहे, हां काहीतरी खाण्याचं काहीतरी हे दिलेलं आहे. ह्या तीन गोष्टी दिलेल्या बरोबर चौथी गोष्ट दिलेली आहे आपल्याला, पण ती लिमिटेड दिलेली आहे, ती म्हणजे टाइम. लक्षात घ्या, आपला या पृथ्वीवरचा वेळ, आपल्या दिवसातला वेळ, बरोबर, तो अमेरिकेचा प्रेसिडेंट असो किंवा कोणी असो, प्रत्येकाला 24 तासच दिलेले, त्याच्याहून जास्त कोणी विकत घेऊ शकत नाही. हे आपण लक्षात घेतलं तर आपल्याला समजेल ते पॉवर ऑफ टाइम म्हणजे आलंच त्याच्याबरोबर. जर एवढा महत्त्वाचा रिसोर्स आहे तर त्याच्याबरोबर काय आलं की तो रिसोर्स मॅनेज केला पाहिजे, त्याशिवाय आपल्या आयुष्यात काहीच होऊ शकत नाही. जसं मी मगाशी म्हटलं, हे करायचं राहून जाईल, ते करायचं राहून जाईल, तर हा आता ही स्लाईड दाखवा त्यांना की टाइम मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट म्हणजे म्हणतात काय, तर हे स्ट्रेस फ्री प्रॉडक्टिव्हिटी, की तुम्ही जे काय कराल ते तुम्ही त्या वेळात कसं, आपण म्हणतो ना सहजासहजी त्यांनी करून टाकलं तर ती आलं. आता ही आर्ट ऑफ स्ट्रेस फ्री प्रॉडक्टिव्हिटी काय, ही कशी करायची? आता आत्ताच तुम्हाला उदाहरणं दिली समीरने आणि पवनने, की तुम्हाला आज ती लिस्ट दिली, ती लिस्ट वापरायला शिका. जे टिक करायला लागाल ना, समाधान मिळायला लागेल की बाबा हे करायला, आणि मग तुम्हाला दिसेल की ज्या गोष्टी तुम्ही दिवसभर तो पसारा मांडून बसायचा तो तुमचा कमी वेळात होतोय. मग तुमची झाली ना फ्री प्रॉडक्टिव्हिटी. आणि एकदा ती सवय लागली की हे टिक करायचं, हे टिक कर, सगळे बघतात. मी रोज ऑफिसला येताना कधी रिकाम्या हाताने येत नाही, माझी शीट तयार असते दिवसभराची, काय करायचं आहे ती. आणि काही लोकांची सवय असते सकाळी उठून टिक करतात, माझी सवय मी रात्री करून ठेवतो की उद्या काय करायचं आहे हे आज रात्री माझं फायनल झाल्याशिवाय मी कधीही झोपलेलं नाही. आज नाही, गेली 30-40 वर्ष जास्तच, ती जी काय जास्त नसेल तेवढीच असेल, माझं वय किती शाय. तर पण ही सवय का, तर हे सुख मिळतं की हे झालं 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 झालं. म्हणजे संध्याकाळी मी घरी गेलो, यांना सांगतो मी माझा एक अनाऊन्स, घरी जायचं तो परत ते मला सोडत नाहीत ना, फोल्डर पाठवतात, हा घेऊन येतो अंकुश. उरलं सुरलं म्हणजे तिकडे मी बसतो आणि मी त्यांना सांगितलं मी ऑफिसला येणार तर मी वाचणार काही नाही. का? मी इथे येऊन वाचायचा वेळ का वाया घालू, तर मी कामाचा वेळ सगळं वाचायचं. ह्यांचं जे असतं काय असतं कशावर डिसिजन पाहिजे ते एक फोल्डर येतो संध्याकाळी घरी. माझं जेवण झाल्यानंतर मी तो रात्री वाचतो, तो क्लिअर करतो. तो सकाळी अंकुश येतो, तो घेऊन जातो 8 वाजता, आणि तो यांच्या ते सगळे कामाला यायच्या आधी ह्यांच्या टेबलावर माझा रिमार्क लिहून तो फोल्डर पोचलेला असतो. पण माझा रात्री जेव्हा फोल्डर होतो तेव्हा मी आपला आनंदात ओरडतो, माझी सवय, शाळा सुटली पाटी फुटली की मी मोकळा, मला जे काय करायचं, वाचन करायचंय, काय यूट्यूब बघायचं आहे वगैरे वगैरे, ते यूट्यूब म्हणजे काय असलं हे नाही काही. तर ती तुम्हाला ती टू डू लिस्ट करायला पहिलं आधी शिका. जो माणूस टू डू लिस्ट, मी आजपर्यंत एकही सक्सेसफुल माणूस बघितला नाही जो याच्या, जशी जसा आपल्याला एक्सपिरियन्स येतो त्याच्यासाठी टू डू लिस्ट एवढ्या डिटेलमध्ये लिहावी लागत नाही. माझ्या टू डू लिस्टमध्ये 20 पॉईंट असतील, त्या एका पॉईंटमध्ये 20 पॉईंटसुद्धा असू शकतात, पण ते ओव्हर अ विथ अ पिरियड ऑफ एक्सपिरियन्स तुम्हाला ते यायला लागतं. पण जर तुम्ही येत असाल एस्पेशली सिनियर मॅनेजमेंटमध्ये विदाऊट अ टू डू लिस्ट, तुम्ही कसंच प्रॉडक्टिव्ह होणार हो. कारण काय साध्य करायचं आहे हेच आपल्याला, जर आपण प्रत्येकाला सांगतो तुम्ही काय काम करायचं एक्झिक्युटिव्ह, आणि स्वतः आपण काय प्रॉडक्टिव्हिटीसाठी करतो. तुझी एवढी व्हाउचर इतका वेळ का लागतो, एवढी कॅश मोजायला एवढा वेळ का लागतो, त्याला विचारतो, आपल्याला काय विचारत नाही, आपल्याला किती वेळ काय करतो आपण. हा सगळ्यांनी टू डू लिस्ट करायला जर घेतले तर होईल. ह्याच्याबद्दल मी तुम्हाला एक दोन चांगली हे देतो.
टेक्निक्स आहेत ती, ही अर्थात ही कुठलून तरी मी वाचलेली होती अनेक वर्ष, ती मी शेअर करतो आहे. पुढली स्लाईड दाखवा. ग्राफ मला माहिती आवडत नाहीत लोकांना, पण एक साधारण तुम्ही असं जर काढलं तर वरती बघितलं तर अर्जंट इम्पॉर्टंट, एक एक करून दाखव रे जरा मागे जा. अर्जंट आणि इम्पॉर्टंट म्हणजे काय, हे झालंच पाहिजे. अर्जंट आणि इम्पॉर्टंट म्हणजे काय, फोन आला बाबा कोणाचा तरी तडतडून की हे अर्जंट आणि इम्पॉर्टंट आहे. हां, RBI ने उद्या सकाळपर्यंत मागितलं, चला लागले कामाला. अर्जंट आणि हे होतंच सगळ्यांच्या आयुष्यात, सगळ्यांच्या दिवसात हा एक मोठा मुद्दा असतो, तर त्यालाच ते मी मस्ट हॅव कॅन हॅवकडे नंतर येईल. दुसरा भाग आहे अर्जंट नॉट इम्पॉर्टंट, त्याबद्दल जा जरा. अर्जंट नॉट इम्पॉर्टंट, चालेल सगळे लिहून टाक, काय हरकत नाही. बरं, दुसरं आहे इम्पॉर्टंट आहे बट नॉट अर्जंट आहे. आता इकडे बऱ्याच वेळेला गोष्टी पडलेल्या असतात ज्या आपण लक्ष देत नाहीत आणि त्या तिकडे जातात. ऑडिट पॉइंट, 90 दिवस, हे 90 दिवस इकडे पडू नये. इम्पॉर्टंट आहे पण आपल्यासाठी अर्जंट नाही. मग फोन आला की ते तिकडे गेलं, हे लक्षात ठेवा. काही गोष्टी असतात त्या नॉट इम्पॉर्टंट असतील पण अर्जंट असतील. उदाहरणार्थ सांगा, जो बोलेल त्याला चॉकलेट मिळेल, वेळ आहे अजून, उरली आहेत नाही म्हणून नाही. पण आणि काही गोष्टी ह्या इम्पॉर्टंटही नसतात आणि अर्जंटही नसतात, पण आपल्या दिवसातला बराच वेळ आपण त्याच्यावर घालवत असतो हे आपल्याला कळत नाही. लाईक बोलू. आता ह्याला हे जे वर्ष मॅट्रिक्स आहे ना, अर्जंट इम्पॉर्टंट, मी तुम्हाला ह्याला आयसेनहोवर मॅट्रिक्स म्हणतो. आयसेनहोवर नावाचा एक हा होता लीडर, त्यांनी हे केलं होतं की अर्जंट इम्पॉर्टंट काय आहे, त्याच्याप्रमाणे तुमचा पहिल्यांदा तुम्हाला अर्जंट इम्पॉर्टंट करायचं आहे. अर्जंट इम्पॉर्टंट नंतर म्हणजे दॅट इज हाऊ यू प्लॅन युअर डे, की हे अर्जंट आहे, हे इम्पॉर्टंट आहे, हे केलं त्याच्यानंतर हे केलं त्याच्यानंतर हे केलं, ते एकसारखं या बदलत राहते. किंवा ज्या लोकांना ग्राफ आवडत नाहीत त्यांनी हे कुठले पहिलं टू डू लिस्ट लिहिलीत की त्याच्यासमोर लिहा की हे मस्ट हॅव आहे का शूड हॅव आहे का कॅन हॅव आहे, की झालं तर बरं आहे, नाही झालं तर चालतं आहे, आज नाही झालं तर का वोंट हॅव, हे काय करायची गरजच नाही उगाच भलतं, ते हे ठरवायला पाहिजे आणि मग त्याप्रमाणे तुमचा दिवस घालला पाहिजे. ह्याला मॉस्को मॅट्रिक्स म्हणतात. मॉस्को म्हणजे काय, मस्ट शूड कॅन वोंट, MSCW, मॉस्को लक्षात ठेवा. हा, टू डू लिस्ट बनवायची, मस्ट हॅव शूड हॅव कॅ, हा असं लिहायचं. हे काही दिवसच करायला लागतं, नंतर ते आंघोळणी पडतं, ऑटोमॅटिक होऊन जातं, तुमची प्रायोरिटी तुम्हाला समजते. हे करायला बघा तुमची किती जोरात प्रॉडक्टिव्हिटी आवडते. हे ITBTचे सगळे मॅनेजर बसले तिकडे ना, तुम्ही जे प्रॉडक्ट प्रोजेक्ट्स हँडल करताय किंवा काय करतात, ह्यातल्या ह्याचं तुम्ही प्रायोरिटायझेशन केलं पाहिजे. आज तुम्हालासुद्धा त्याच्यासाठी बोलवलं आहे. हे सगळी जनता सांगते आहे, जनता म्हणजे जनता की अदालत मॅडम काहीतरी म्हणाले म्हणून. तर ते तुम्ही त्यांचं काय, त्यांचं मस्ट हॅव काय आहे, हां हे सगळं तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये आलं पाहिजे. ते डे टू डे आलं, वीकली आलं, मंथली आलं, कुठल्याही प्रकारचं प्लॅन आलं. आता हे जर सगळं झालं तर आपली प्रॉडक्टिव्हिटी वाढते, आणि जशी प्रॉडक्टिव्हिटी वाढेल ते त्याप्रमाणे आपल्याला स्ट्रेस कमी होतो. एक लक्षात ठेवा, हा जो स्ट्रेस होतो ना, कारण आपल्याला अचानक काहीतरी येतं, काय होतं,
जरा शांत राहायला शिकायचं, काही प्रॉब्लेम नसतो. पण आपण तो काय काय गोष्टी असतात ना, अर्जंट असतात, इम्पॉर्टंट असतात, कामाचं लोडही असतं, प्रेशरही असतं, ते सगळं करता येतं. एक सुंदर टेक्निक आहे जे मी नकळत अनेक वर्ष वापरलं, पण नंतर वाचनात आलं की असं काहीतरी नावाचं टेक्निक. अमेरिकन लोकांचं मात्र एक आहे, काही गोष्टीला गोडगोंडस नाव देतात आणि त्याच्यावर पुस्तकही लिहितात. तसं ते हे आहे, त्याला पोमोदोरो टेक्निक म्हणतात. पोमोदोरो म्हणजे स्पॅनिशमध्ये टोमॅटो. तर काय, त्या माणसाने एकदा तो रिसर्च करत होता की टाईम मॅनेजमेंटवरती काय, तर त्याच्याकडे ते अलार्म क्लॉक होतं, ते अलार्म क्लॉक टोमॅटोच्या शेपमध्ये होतो. मग आता ह्याला नाव काय द्यायचं, म्हणून त्याने त्याला नाव दिलं पोमोदोरो. बघा आता काय धंदे करतात. पण ते पोमोदोरो टेक्निक म्हणजे काय, की 25 मिनिटाचा आपण एखादी ॲक्टिव्हिटी घ्यायची, ती 25 मिनिटं इंटेन्सली करायची आणि मग 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. हे जे लोक माझ्याबरोबर बघतात ना, यांना सगळ्यांना माहिती आहे मी 5 मिनिटं बाहेर जातो, स्ट्रेच करतो, देन आय कूल ऑफ, देन आय गो टू द नेक्स्ट 25 मिनिट्स, अँड इट इज ॲब्सोल्यूट फोकस इन दॅट 25 मिनिट्स ऑन दोज इश्यूज. बट आय गिव्ह माय सेल्फ दॅट 5 मिनिट्स टू यु नो रिचार्ज, रिएनर्जाइज. आता मागे जाणार, स्ट्रेच करणार, काहीतरी करणार येणार, बट आय बिल्ट अप द होल सिस्टीम अगेन अँड देन आय एम ऑफ टू सम नेक्स्ट मिटिंग. बट आय गिव्ह माय सेल्फ दोज 5 मिनिट्स. आता सांगू नका पुढल्याला फोन आला नाही सरांनीच सांगितलं होतं 5 मिनिटं. ती 5 मिनिटं घ्या, पण ती स्वतःला फसवून नाही घ्यायची. ती आपण आपली प्रॉडक्ट बाकी 25 इतक्या इंटेन्सिटीने आपली होतील की ती 5 मिनिटाचा आपल्याला उपयोग होतो आणि त्या 25 मिनिटांमध्ये सुद्धा फोकस राहतो, कारण आपल्याला माहिती आहे 5. आणि असे 2-4 झाले तुमचे हे, की मग 10-15 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. त्या वेळात इतर कामं ज्याच्याकडे मी पुढे येणार आहे, ते आपले आवडते विषय, व्हॉट्सॲप, आत्ता कळालं वगैरे वगैरे करा तेव्हा. पण डिस्ट्रॅक्शन्स जी बिल्टअप करतो आपण मध्ये मध्ये, अंटील अँड अनलेस कोणाचा अर्जंट फोन आला येणार असेल, तर मी माझा फोन सायलेंटवरच ठेवतो किंवा बाजूलाच ठेवून देतो, काय होणार नाही. बिकॉज नंतर मला तो फोकस करता येणार नाही. काही लोकांना सवय आली, मोबाईल फोन गेल्यावर घेऊन जाणं म्हणजे स्टेटस आहे हो. प्रत्येक जण हातात असा, काय जोडलंय की काय हाताला, असंच फिरतात. आता इथे मी आहे तुमच्याबरोबर, मी गाडीतच तो काढून देवदत्तकडे दिला, तू बघ मला रात्री दे, काय होईल ते होईल. अगदी जर काय झालं, कोणतरी येईल ना सांगायला काहीतरी, तुम्ही म्हणाल तुमचं ठीक आहे, आमचं काय. नाही, सगळ्याचा विचार केलेला आहे. काय मी असं म्हणत नाही की तुम्हाला तुमचे कॉल्स येतात ते अर्जंट नसतात, पण किंवा जेव्हा तुम्ही ठरवलेलं आहे, हे आता माझा फोकसचा टाईम आहे, त्यावेळेला तुम्ही फोन बाजूला ठेवू शकता ना. ते कल्चर बिल्ड करायला पाहिजे, कल्चर लक्षात घ्या. मी स्वतःहून कोणालाही डायरेक्ट फोन करत नाही अंटील अँड अनलेस इट इज सुपर अर्जंट. या सगळ्यांना विचार, माझा मेसेज असतो काय, प्लीज कॉल व्हेन फ्री. असं आजपर्यंत कोणी इथे सांगा असाच मेसेज येतो की नाही, का मी फोन आय फोन मी चेअरमॅन आय बट उठाव फोन लाव, असं नाही होत. तुमचा वेळ मी महत्त्वाचा म्हणतो, तुम्हाला वेळ असेल तर काही कुठे आग लागलेली नाही मला विजवायची आत्ता. पण आपण लोकांच्या वेळेची किंमत द्यायला शिका आणि आपल्या वेळेची सुद्धा किंमत स्वतःहून करा. काहीही फरक पडत नाही. तुम्हाला समजा हेड ऑफिसमधून फोन आला आणि तुम्ही उचलला नाहीत, सॉरी हा, तर तुम्ही कामात असाल तर काही हरकत नसते. तुम्ही सांगू शकता मी कामात आहे किंवा म्हणून मी उचलला नाही, काही प्रॉब्लेम नाही. ह्याचा फोन आला ही आपण जी डिस्ट्रॅक्शन्स करतो त्याची काही गरज नसते. जर इफ यू आर ऑनेस्ट टू युअर सेल्फ की बाबा नाही मी, पण मात्र त्या 25 मिनिटानंतर त्या 5 मिनिटात आपण बघू शकतो ना की बाबा काय आलं, काय कोणाचं काय अर्जंट नव्हतं ना वगैरे वगैरे, हे करता येतं. पण ती 25 मिनिटं तुम्ही जो दरवेळेला आणि एकदा आपला फोकस गेला की त्याला रिफोकस करायला जवळजवळ 5 मिनिटं जातात, हे तुमच्या लक्षात येतं का? एस्पेशली महत्त्वाचं काम करत असाल तर तुम्ही. तर हा एक प्रत्येक मोठा टेक्निक आहे, तुम्ही लक्षात घ्या.
आणि त्यानेच आउटपुट वाढतो. नाही तर मध्ये मेल चेक कर, मध्ये व्हॉट्सॲप बघ, मध्ये ह्याचा फोन घे, हे सगळं आपण करत असतो की नसतो, खरं आहे की नाही? आणि हे शिकायला लागतं, आपल्या वेळेची किंमत करायला लागते. दुसऱ्याची दुसऱ्याने फोन केला तडतोड त्याला सांगायचं, सर मी माझ्या कामात होतो, मी आत्ता तुमचा बघितला, मी बोलतो आहे, काय प्रॉब्लेम नाही, स्टँड युअर ग्राउंड, इज नथिंग, नो नो, अगदीच काय अर्जंट असेल तर तुम्ही अवेलेबल नसाल तुमच्या सेकंडला फोन करतील ना, तुमच्या लँडलाईनला करतील ना, शोधू तर दे लँडलाईन, मोबाईलमध्ये सापडत नाही सहजासहजी, आकुर्डी फोन नंबर लँडलाईन काय, तो कोणाला ज्याला कोणाला फोन करायचा आहे, कुठल्या ऑडिटवाल्याला का कोणाला, त्याला शोधायला लागेल ते तुमच्यापर्यंत पोचायला. नाही असं नाही बंदच करून ठेवा वगैरे, पण विषय लक्षात घ्या की रिस्पेक्ट युअर टाईम, रिस्पेक्ट युअर टाईम स्लॉट्स, आणि धिस इज हाऊ यू कॅन रिअली इम्प्रूव्ह युअर प्रोडक्टिव्हिटी इन व्हॉट यू आर डुईंग. मग ती टू डू लिस्ट आहे ती कशी बघा, सप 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 अशी होऊन जाणार, नाही तर एकसारखं इकडे तिकडे तिकडे. सर्वात मोठा किलर डिस्ट्रॅक्शन्स. तुम्हाला हल्ली खूप व्हायरल वगैरे होतो ना, झालं का तुम्हाला, तुमच्यापैकी कोणाला गेल्या दोन चार महिन्यात, कोणाकोणाला झालं हात वर करा, नाही बक्षीस नाही त्याच्यावर, बर कोण झालं ना, तुम्ही मला सांगा, आपण आजारी असतो ना तेव्हा आपल्याला एनर्जीच नसते आपला फोन बघायची, पण काय बिघडलं का हो आपलं त्या दिवशी, काही बिघडत नसतं, हा चाळा आहे. काही असं नसतं की जे एवढं हे असतं, पण हे दर आपलं येतं की इकडे बघते तिकडे बघते काय चाललंय, स्वतःचीच प्रॉडक्टिव्हिटी उद्ध्वस्त करतो आपण. मग नवऱ्याचा फोन होतो, जेवलीस का? नाही आज उपास करणार आहे. कशाला तर सांगा, कामाच्या वेळेला फोन करायचा नाही, काय बोलायचं तर नंतर बोल, हे मस्करीत सांगतो. पण हे असले आपले कुठेतरी वेळ जात असतात, कोणतरी मित्रमैत्रीण फोन करत, ए फ्रायडे को क्या कर रहा है, आणि आपण विचार, मग लगेच तो विचार तिकडे, तो हा तो फ्रायडे को क्या करेंगे, कोण कोण आ रहा है, आपण टाईप करतो. मग नेक्स्ट येतो, अरे ये आ रहा है, वो आ रहा है, वो आ रहा है, किधर मिलेंगे, हे असले वेळ जातं. तर आपण इफ यू रिस्पेक्ट युअर टाईम यू विल नॉट डू दिस. एकतर मी फोन बघतच नाही त्याच्यामुळे, तर जर तो फ्रायडे को क्या कर रहा है मी त्याला रात्री 10 वाजता सांगेन, त्याशिवाय आधी बोलणारच नाही. तर फ्रायडेचं फ्रायडेला बघीन ना, मंगळवारी काय आहे, तर हे बघा, हे तुमचेच डिस्ट्रॅक्शन्स आहेत. आणि तुम्हीच म्हणता ना, लोड येतं, प्रॉडक्टिव्हिटी हे ते काही होत नाही. आपला वेळ गाडीत बसलात, बसमध्ये बसलात, हे प्रवासात गेलात की तेव्हा करा, तेव्हा त्याला फ्रायडे को क्या कर रहा है वो बताओ. पण हे जे भलते, हे तुमचं सगळ्यांचं ना डोकं हे करायचं, तुमचं कब्जा करायचे धंदे आहेत, कुठलं, सगळ्यांचेच धंदे आहेत, टी व्ही चॅनेल्स, फेसबुक करा, सगळं करा, काही हरकत नाही, पण तुम्हाला ह्याच्या सवयी लावल्या आहेत, ॲडिक्शन्स लावले आहेत, ही ॲडिक्शन्स आहेत. याला जो सिगरेट पिणारा असतो, जो अल्कोहोल घेतो किंवा हे करतो, त्याला ते डोपामाइन काहीतरी एक केमिकल असतं, ते सिक्रेट होतं, मग म्हणून आपल्याला ती आवड लागते, गोडी लागते, ती तोडायला फार कठीण का होते, कारण ती सवय लागलेली असते. तर ती ही जी सगळी ती डोपामाइन्स वगैरे क्रिएट होतात, ही सेम रिसर्च झालेला, ही सगळी जी प्रॉडक्ट्स वापरतो ना आपण, त्याच्यातनं डोपामाइन जनरेट होतं बॉडी. विचार करा किती घातक आहे. निदान सिगरेट अल्कोहोलला तरी व्हायची मर्यादा आहे, याला तरी लहान मुलं करायला लागली आता. यू कॅन इमॅजिन तुमच्या मुलांवर ह्याचा काय परिणाम होत असेल, आणि त्यांच्या आयुष्यावर केवढा मोठा परिणाम होईल, हे कोणी सांगणार नाहीत, कारण सांगणारी माध्यमंसुद्धा तीच आहेत, आणि त्यांनाच त्यांच्याच आपण ऐकतोय.
हे तुम्ही लक्षात घ्या, आपल्या घरच्या मंडळींना लहान मुलांना स्पेशली सांभाळा, स्वतःला तर आधी सांभाळा, मग त्यांना सांगाल ना की बाबा हे करू नका, कठीण आहे, ते ॲडिक्शन सगळ्या जगाला लावलं आहे. टी व्ही चॅनल हे 2-3 पार्ट्या भांडतायत आणि हे आपण आपलं बघतोय, या कोणाच्या बाचं काय जातं त्याच्यामध्ये, त्यांचं काय होणार आहे आणि काय नाही, त्याच्यानं काय करायचं ते करू, पण आपण तासन तास घालवतो ते बघण्यात, बिकॉज दे हॅव कोऑप्टेड यू मेंटली. समजलं का? आपल्याला वाटतं ना ना ह्याचं बरोबर आहे, नाही ना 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 ह्याचं चुकलं, नाही ना ना तो काही नसतं. ठीक आहे, आपली आयडियॉलॉजी, आपले व्ह्यूज वगैरे वगैरे असतात, ह्याचा अर्थ हा नाही की त्यांच्या चकाट्या ज्या चालू आहेत त्याच्यामध्ये आपण सामील व्हावं. लक्षात घ्या, आणि हे सगळं कोऑप्शन तुमचं, तुमचं अटेन्शन प्रत्येक जण तुमच्या डोक्यावरती राज्य करायला इथे बसलेलं आहे, भले तो ॲडव्हर्टायझर असेल, भले तो टी व्ही चॅनल असेल, भले ते तुमचं फेसबुक आहे किंवा हे आहे, त्याचा वापर करायला शिका. मी फेसबुक वापरत नाही, ट्विटर नाही, इंस्टाग्राम नाही, व्हॉट्सअप वापरायला लागलो उशिरा, कारण मला समजलं आता व्हॉट्सअपशिवाय त्याच्याकडे मी येईन, ते सुद्धा चुकीची गोष्ट आहे, पण त्याचा फायदा कसा करायचा हे मला समजायला लागली. त्याचे ग्रुप्स बनवता येतात त्याच्यावरती हे कर, पण तिथे मी वायफळची ते चर्चा होते त्या ग्रुपमधून बाहेर पडतो, ते फॅमिली ग्रुप असतात ना, त्याच्यात काही भक्त असतात, काही इतर असतात, ते चालू असतं त्यांचं, कशाला पडायचं त्याच्यात, समजलं? अशा अनेक गोष्टी असतात, हवंच असेल तर रात्री बघा, वेळ असेल तेव्हा बघा, पण आपला वेळ, हे वेळेची चोरी चालू आहे सगळी, आपल्या मनावरती कब्जा, आपल्या आपल्याला अडिक्शन्स, ही सगळं हे सगळं चालू आहे. हे जितक्या लवकर ह्याच्यातून बाहेर आल तेवढी आपली प्रॉडक्टिव्हिटी वाढेल. आणि ह्याच्यामध्ये हे एक दुसरी माणसाची गरज असते ती म्हणजे सोशल ॲप्रुव्हल. आणि ह्या सोशल ॲप्रुव्हलचा फायदा घेण्यासाठी हे तुमच्या मनावर हे फेसबुक, कारण काय माझे फोटो असे माझे हां, आपल्याला सोशल ॲप्रुव्हल पाहिजे असतं, त्यासाठी यांनी हे आपल्याला केलेलं आहे. बरं, ते एकदा करणं गोष्ट वेगळी आहे, तुम्ही दिवसभर आता ते करायला लागला आहात, टू सेकिंग सेशन, जेवायला बसले तर फोटो काढताय. करतात ना, काय चाललंय, करा. मी म्हणजे लिबरल सोसायटी आहे, पण करायची, पण तुम्ही ठरवायचं की आपण ते करायचं का, दुसरे करतात म्हणून माझा काही आक्षेप नाही, त्यांचा हक्क आहे, त्यांचा राईट आहे, दे कॅन डू व्हॉट एवर दॅट, बट इफ यू वॉन्ट टू बी अ प्रोडक्टिव्ह पर्सन देन यू शूड डिसाईड इफ यू वॉन्ट टू डू इट, अँड इफ यू वॉन्ट टू डू इट व्हेन यू आर गोइंग टू डू इट. ह्याचमध्ये हल्ली एक छान अगेन गोड गुंडस काही वर्ष ऐकतोय मी शब्द आणि नाव, वर्क लाईफ बॅलन्स. हे बघा, अजूनही हे अमेरिकन लोकांचं काहीतरी भ्रमिष्ट करण्याचं. मी म्हणतो वर्क आणि लाईफ वेगळं आहे का? लाईफचा एक भाग आहे वर्क. वर्क लाईफ बॅलन्स म्हणजे काय? की वर्कच्या वेळेला वर्क करा आणि जगायच्या वेळेला जगा. पण तुम्ही वर्क जर प्रॉडक्टिव्हली आणि इफेक्टिव्हली केलं तरच जगायला, इतर जगायला वेळ मिळणार आहे की नाही, कळलं का तुम्हाला? इफ यू बिकम प्रॉडक्टिव्ह यू विल फ्री अप टाईम फॉर परस्युईंग अदर इंटरेस्ट इन लाईफ. इट इज ॲज सिम्पल ॲज दॅट. देर इज नो वर्क लाईफ बॅलन्स. बॅलन्स इज नाही, देर इज अ फोकस ऑन वर्क अँड अ फोकस ऑन लाईफ, दॅट वॉट यू वॉन्ट टू डू. वेन यू आर डुईंग वन ऑफ दॅम, यू डू दॅम विथ फोकस. तुम्ही घरी बसून जर तुम्ही मेल चेक करत असाल तर तेही चुकीचं आहे, आणि इकडे बसून जर तुम्ही ते फ्रायडे को क्या करत असाल तेही चुकीचं आहे. तर वर्क लाईफ बॅलन्स म्हणजे हा आहे की खरं म्हणजे वर्क इज वर्क, फिनिश इट ऑफ अँड देन यू हॅव द रेस्ट ऑफ युअर लाईफ. आता याच्यामध्ये अजून 3-4 गोष्टी तुम्हाला सांगण्याच्या महत्त्वाच्या आहेत. ह्या कळत नकळत, कळत आणि नकळत होत असतात आणि खूप प्रमाणात होत असतं. एक म्हणजे बॅकबायटिंग. म्हणजे काय? एकाच्या केबिनमध्ये गेला, बाहेर आला आणि तो त्याला सांगतो, येडा आहे,
काय पण बोलतो. सॉरी माझी तुमच्यासारखं फ्रीली बोलतो मी. हां मग तो दुसरा आत जातो तोही सांगतो येडाच आहे रे. म्हणजे तो येडा आहे की नाही ही गोष्ट वेगळी, पण तुम्ही कोऑप झालात त्या याला की माझा. मग ते सगळेच त्याला येडा बोलायला लागतात. तू खरं काय सांगतोय काय सांगतो हे आपण कधी लक्षात. आणि ह्या बॅकबायटर्सच्या नादामध्ये आपण हे करतो, खूप कॉमन असतं. त्यामुळे स्वतःला सांभाळायला लागतं की हे बोलणं चाललंय. हे बघा, तुम्ही एका व्यक्तीबद्दल, ती व्यक्ती तिथे नसताना तिच्याबद्दल काहीतरी चांगलं बोलताय किंवा सांगू शकता की नाही नाही त्यांनी हे इम्प्रूव्ह केलं पाहिजे, हे होऊ शकतं. पण तुम्ही बाहेर येऊन त्याच्याबद्दल जर टिंगलटावाळ किंवा वगैरे वगैरे हे करता, तर तुम्ही कुठेतरी तुम्ही ह्या एका वर्तुळात सापडताय. ह्या कोऑप्शन, यू आर बिंग कोऑप्टेड इन टू डुईंग दिस थिंग. त्यामुळे या असल्या माणसांना एक तर वेळेतच, तुम्ही जर लीडरशिप पोझिशनमध्ये असाल किंवा तुमच्या आजूबाजूला, हे कशाला रे, तू तुझं काम कर ना, तो त्याचं ते बघेल ना. तू आपल्या कामाशी मतलब रखो, अच्छे से करो. बरं, जर तो येडा आहे तर त्याच्या तोंडावर सांगा ना. मग असं सांगता येत नसेल, पण असं तर सांगू शकता ना, मला पटत नाही तुम्ही काय म्हणताय ते, मला हे असं केलं, बाहेर येऊन येडा आहे म्हणून मिळवलं काय. समजलं? तसं गॉसिप भयानक आहे बाबू, भयानक आहे, खूप लेवलला चालतं. मी आता या तुमच्या मिटिंग संदर्भात यांना भेटलो होतो, कोण आपले राणे ठाकूर डेरे आणि नेरूरकर, विषय सगळा चालत होतो. म्हणजे साहेब आता तुम्ही परत केव्हा येणार? म्हणजे परत मी तर इथेच आहे म्हटलं. नाही तुम्ही 3 महिने अमेरिकेला चालले म्हणे. खरं का खोटं? बाय यांनी सांगितलं. मला त्रास नाही झाला, काय काय होणार आहे, ठीक आहे असेल मी महत्त्वाचा, एवढं माझ्याबरोबर चर्चा चालू आहे, चांगली गोष्ट आहे. मला म्हणले अमेरिकेला काय चालू आहे काय चालू आहे. मग मी आठवलं, माझी बहिणीची मुलगी, ती कॉलेजमध्ये आहे, तिचा बॉयफ्रेंड आहे, त्याने दिला. तिथे बॉयफ्रेंड आधी असतो, नंतर प्रपोज करतात आपल्याकडे. तर त्यांनी तिला प्रपोज केलं, बरं का, असं काहीतरी ते चालू आहे. तर माझी आई म्हणाली, कदाचित त्यांचं तर लग्न बिग्न पुढल्या वर्षी असेल, हा तुझ्या व्हिसाचं काय बघ जरा. कारण मला एकदा कॉलेजमध्ये व्हिसा, मी नुकता इंजिनियर झालो होतो आणि मला व्हिसा नाकारला होता. मला म्हणजे जायचंच नव्हतं, त्यामुळे नाकारलं म्हणून मी खुश झालो, जाऊ दे आता जायला नको. माझी बहीण तिथे 30-40 वर्ष आहे, तर मी काय गेलो नाही. मग एकदा वडिलांनी सांगितलं, चुकीचं आहे, तुझी बहीण परदेशी अचानक कधी जायला लागलं तर व्हिसा काढून ठेव. तू व्हिसा काढला, दुसऱ्याला मिळाला, त्यालाही 10 वर्ष झाली, तोही संपला, मी काय गेलो नाही. पण हे सांगतायत मला मी चाललोय. आता म्हटलं माझ्या बहिणीच्या मुलीला त्यांनी प्रपोज केलं आणि तिचं लग्न ठरणार, हे कुठं कळलं सांगलीमध्ये? त्यांनी सांगितलं सांगलीहून कळलं. काय बोलू मी, बघा म्हणजे किती वेस्टेज असतं, समजलं ना. आणि माणसं ह्याच्यात असतात, बॅक बायटिंग, गॉसिपिंग, डिस्ट्रॅक्शन्स, व्हॉट्सॲप, दिस. आणि मग तुम्ही म्हणता मला वेळ अपुरा पडला, हे झालं ते झालं ते झालं, कसं काय कसं जमणार हो. लक्षात घ्या, मी सांगतो, देर आर 3 types ऑफ पीपल. एक असतात देर आर पीपल दो पीपल हू टॉक ओनली अबाउट पीपल, ह्यांनी असं केलं तिने तसं केलं असं आणि तसं, हां तिने ह्या रंगाची साडी घातली होती, हा हार घात, काय चालू असत. दुसरे असतात ते इव्हेंट्सबद्दल बोलत असत, इव्हेंट्स आता हे आहे, अमुक आहे तमुक आहे इव्हेंट्स. आणि तिसरे लोक असतात जे आयडियाजबद्दल बोलत असत, हे कसं करूया ते कसं करूया, नवीन काय शिकायला मिळालं, त्यावर
जितने जल्दी वो ऊपर आ जाओगे उतने प्रोडक्टिव बनोगे. इफ यू कीप ऑन टॉकिंग अबाउट पीपल यू विल कीप ऑन टॉकिंग अबाउट पीपल. इफ यू कीप ऑन टॉकिंग अबाउट इवेंट्स त्या लेवलला राहणं. आयडियाजच्या विश्वात जेव्हा आपण जातो, आयडियाजच्या विचारात म्हणजे इंटेलेक्च्युअल वगैरे असं आपल्याकडे काय नसतं. इथं होल थिंग इज की हां हे कसं झालं, हे कसं होऊ शकतं, हे एक प्रोसेस निर्माण होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा टाईम मॅनेजमेंट आपोआप येते. कारण तुम्ही नुसतं यू विल कॉन्सल्ट, आयडियाज काय एकसारखे येत नाहीत ना, पण तुम्ही वेळ आणि लोकांबद्दल किती वेळ बोलता इव्हेंट्सबद्दल ह्याचा आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं आहे. आता असं म्हणू नये पण मी विचार करतो, मी हे लिहितो तो मी माझ्या मुलीला तनूला विचारलं, तनू हे मी बोलू का गं, ती बोलली तू बोल हक्काने बोल, कारण मला तू माझा बाबा आहेस, मी तुला हे सगळं करताना बघितलेलं आहे, त्यामुळे तू हे मान त्यांच्यासमोर त्यांना पटेल हे आणि हे सांगायला पाहिजे म्हणून मी सांगते. आता हे टिपिकली मी ह्या गोष्टी करतो, मी महिन्यातून किमान 3 पुस्तकं वाचतो, 3 कवर टू कवर. त्यातले एक तरी ऑटोबायोग्राफी वाचतो, नवीन आलेली कुठली स्पोर्ट्समधली असेल, कुठल्या ह्याची असेल, जुने कुठल्या तरी इतिहासातल्या कुणाबद्दल असेल, अशा अनेक माझ्या चालू असतात. म्हणजे आणलेल्या असतात एकसारखी, नवीन आणले मागून ठेव. म्हणजे काय की ते की त्याच्यातून मला प्रेरणा मिळते. काही गोष्टी इतर इतिहास वाचतो, वेगळे माझ्या आवडीचे जे विषय आहे, रेनेसान्समध्ये काय झालं, ती मुवमेंट काय होती वगैरे वगैरे, असा एक 3 पुस्तकं म्हणजे माझी वर्षभरात 30 पुस्तकं वाचून होतात. 30 साधारण मगाशी सांगितल्याप्रमाणे 30 सिनेमे बघतो वर्षभरात, 30 ते 40 पण होत असतील कधी कधी. आवडतात मराठी सिनेमे बघतो. आता परवा मी काय बघितला तो हब्बड्डी नवीन मराठी सिनेमा आला आहे तो बघितला. काहीतरी बंगाली सिनेमे बघतो, मल्याळम सिनेमे मला आवडतात खूप आवडतात ते बघतो. असे अनेक चांगले चांगले मूवी नावाचं एक चॅनल आहे ज्याच्यावरती इंटरनॅशनल सिनेमा येतो तो बघतो. पण तो माझा वेळ ठरलेला असतो की आठवड्यामध्ये हा वेळ दिला पाहिजे. हे आपल्या आवडीची गोष्ट आहे, हे आपलं वर्क नाही, हे आपलं लाईफ हे ह्याच्यामध्ये करतो. आठवड्यात 3 ते 4 मी टेड टॉक्स बघतो, 10 मिनिटाचे असतात, पण काहीतरी एक नवीन विचार सगळ्यांना अवेलेबल आहे यूट्यूबवरती. पण आपण यूट्यूबवरती बघतो काय, ते आलिया भट्टचं आणि ह्याचं काय झालं, काय बरं ठीक आहे बघा तुमची मर्जी. बट 4 टेकटॉक म्हणजे 4 विचार, त्या विश्वात जर रुळायचं असेल, त्या ह्याचं जर करायचं असेल, 3 ते 4 शॉर्ट कोर्सेस 25-30 तासाच्या ड्युरेशनचे मी 4 आता मी बिहेवियरल इकॉनॉमिक्स शिकतोय येल युनिव्हर्सिटीमधून. अनेक कोर्सेस मी फिलॉसॉफीमध्ये केलेले आहेत, पॉलिटिकल सायन्समध्ये केलेले, जे माझ्या आवडीचे विषय, जे मी शाळेत विषय नाही घेतले आणि त्यावेळेला इंजिनियर डॉक्टर व्हायचं म्हणून त्या नादाला त्या बाजूला गेलो, तिकडेसुद्धा केलं चांगलं काम. पण मला हे शिकायचं होतं, समजून घ्यायचं आहे खूप, त्याच्यामध्ये अंडरस्टँडिंगची गरज आहे. म्हणजे हे चांगले चांगले जगात आज सगळं ऑनलाईन अवेलेबल आहे, रात्री बसा हे बसा ते केव्हाही तुम्ही करू शकता. हे 3-4 कोर्सेस हे तुम्ही बघा. थॉट लीडर्स आहेत काहीतरी, मारिओ माझराटो आहे, हु चिंजांग आहे, असे अनेक विषयामधले असे हे जे थॉट लीडर्स आहेत त्यांना मी फॉलो करतो, त्यांचे ब्लॉग्स वाचतो, त्यांचे हे करतो. यू अंडर, कारण जर मी स्वतः जर मला लीडर व्हायचं असेल तर मी पदानी नाही होणार, मी विचारांनी होईल. आणि ते विचार हे मी नेहमी वाढवत राहायला पाहिजे. त्याच्यासाठी हे माझं खाद्य आहे, मेरी खुराक आहे, ती मला तेवढी ती घ्यायला बरं. ती एक दिवसात येत नाही, ही अनेक वर्षांची तपश्चर्या आहे. हे काय तुमच्या बँकेत आल्यामुळे आलेलं नाही आहे, एक लक्षात घ्या. मी आलो तर लोक म्हणत होते काय याला काय येतं काय करणार, हे होतं साहजिक आहे लोकांना. पण ज्या लोकांना माहिती असतं त्यांना माहिती असतं की ह्याच्याकडे ती डेप्थ आहे माणसाला. ती डेप्थ एका दिवसात येत नाही, ती वर्षानुवर्ष बिल्डअप होत असते आणि ती सातत्याने बिल्डअप करायलाची. माझे वडील चेअरमन झाले त्याच्या आधी 13 वर्ष ते सारस्वत बँकेत होते.
मी आल्यानंतर मला कोण माहीत नाही तिथपासून सुरुवात, आणि हे मी त्यांच्याशी कधीच कम्पेअर करणार नाही, ते माझे वडिलांनी खूप त्यांचं मोठं आहे. पण एक लक्षात घ्या की छोट्या वेळात जर काही गोष्टी करता आल्या तर त्या स्वतःला थ्रूआउट ऑल दिस टाईम स्वतःला ट्रेन करून, स्वतःला ऑल दिस इयर्स आय हॅव बीन बिल्डिंग अप टू डू दॅट. आणि हे ते तुम्हाला काय वाटलं त्यांनी पुत्राचं प्रेम म्हणून काही मुलाला तू ये असं म्हणून सांगितलं नाही, त्यांना माहिती होतं याची डेप्थ काय आहे या माणसाची, की हा असा पकडेल हा विषय आणि वेगळ्या प्रकारे हा चालवेल, हे त्यांना माहिती होतं. आणि जे जसं जे बोलले माझ्याशी बोर्डमध्ये लोक बोलायला लागले त्यांना ते समजायला लागले की अरे बापरे एवढं याचं हे आहे. कुठलाही आठवडा गेला नाही मी इकॉन, माझ्या वर्गात एक मित्र होता, आम्ही दोनच इंजिनिअरिंगला अशी मुलं होतं, तो इकॉनॉमिक टाइम्स रोज वाचायचा आणि मला त्याच्यात इंटरेस्ट शेअर मार्केटवर कधी नव्हता, मी इकॉनॉमिस्ट वाचायचो. इकॉनॉमिस्टमध्ये इकॉनॉमिक्स नसतं हे लोकांचा समज आहे, पण हे जगामध्ये जे काय सगळं चालू आहे त्याचा हा बोध. मी गेली 35 वर्ष इकॉनॉमिस्ट वाटतो, त्याच्यामुळे मला त्याच्यातलं काय कुठे मुवमेंट्स चालू आहेत, काय घडामोडी आहेत वर्ल्डमध्ये, मुवमेंट्स काय कॅपिटलच्या कुठून कुठे जातं आहे, काय होतं आहे, असा एक ओव्हरव्ह्यू एकसारखा मिळत असतो. हे सगळं करत असताना मी काही सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये पण इन्वॉल्ड आहे, ते काय मी बोलत नाही, पण त्याचबरोबर कुठे नॅफकप, कुठे RBIच्या कमिटी, अनेक गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची एक कमिटी आहे त्याच्यावरती, अशा ह्या सगळ्या गोष्टींना वेळ मिळतो. आत्तापर्यंत 2 पुस्तकं पूर्ण झाली आहेत लिहून, पब्लिश नाही केली. 4 पुस्तकं होऊ घातली आहेत, म्हणजे त्याच्यावर वेगवेगळ्या स्टेजेसवर आहेत. 2 का नाही गेली तर ते खतरनाक विषय आहेत. एक म्हणजे मी बिल्डर आहे त्याच्यामुळे मी रिडेव्हलपमेंटमध्ये खूप मी कॅरेक्टर्स बघितले, की बिल्डिंगमध्ये चांगली माणसं असतात, वाईट असतात, ती कशी असतात, तर ते एक त्याच्यावरती एक नॉवेल आहे अख्खं लिहिलं. एक बँक नावाचं लिहिलं आहे, की बँक हे सगळं बघितलं इतक्या वर्षात, तर बँकेतली वेगवेगळी कॅरेक्टर्स आहेत त्याच्यात, की आता अर्थात मी काय जेव्हा रिटायर होईन तेव्हा करीन, पण काय माहीत कोणाचा उल्लेख येईल, तर नावाने नाही कॅरेक्टर नाही, तर हे असं चालू असतं. ते सोडून मी पोएट्री लिहितो, हां, आणि अनेक वर्ष लिहितो. पूर्वी मी शेअर करत आले नाही करत, कारण मला वाटतं की बरोबर नाही, लोकांना काय वाटतं की आपलं काय असं नाही. पण मी तनू बोलली की बाबू हे तू सांग, कारण हे तू करतोस हे मला माहिती आहे, हे बोलणं गरजेचं आहे, त्यांनासुद्धा समजेल. कारण का हे एवढं नाही, माझ्या काय आमच्याकडे घरी बेनितो आहे डॉग आमचा, त्याच्याशी न विसरता मी 10 मिनटं खेळतो रोज. हे सगळं करायला मला वेळ मिळतो. ते सोडून मी अनेक लोकांना भेटत असतो, एकसारखे कुमार केतकर असतील, गिरीश कुबेर माझ्या, अच्युत गोडबोले इज अ गुड फ्रेंड. आम्ही हे लोक अच्युत गोडबोलेनं काय लिहिलं माझ्याकडे पाठवतो, की तुझी काय रिॲक्शन आहे याच्यावर काय वगैरे असं, एक कारण त्या सर्कलमध्ये आयडियाजच्या सर्कलमध्ये वावरलं की तुमचे एक वेगळे हे होते. माझे विचार मी त्यांना सांगतो, त्यांनाही आवडतात, त्यांनाही पटतं, असे अनेक सर्कल. हा एवढा वेळ कुठून मिळतो, कारण मी माझ्या वर्क ते सोडून माझा बिझनेस पण करतो. आता म्हणतात ते की मी ते फावल्या वेळात करतो असेल, पण तरी का होईना, हे सगळं करतोय ना, हे तुमच्या डोळ्यासमोर करतो ना, हे तुमच्यापैकी सगळ्यांना माहिती आहे ना, हे काही चुकीचं बोलतोय का मी, पण हे करायला बिकॉज आय डोंट वेस्ट माय टाईम इन डिस्ट्रॅक्शन्स, आय डोंट वेस्ट माय टाईम इन यु नो एनिथिंग एल्स. आय एम नॉट सेईंग यू डू ऑल ऑफ दिस. वॉट आय एम सेईंग टू डू इज तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय महत्त्वाचं आहे हे तुम्ही ठरवा, आणि वेळ कमी मिळतो म्हणून रडू नका. कुणालाही कामाला तेवढ्या देऊन जास्त वेळ लागत असेल तर अडचण आहे, काहीतरी आपल्या वर्किंग मेथड चुकीच्या आहेत. मला कधी वेळ कधी कमी पडलेला नाही, इनफॅक्ट जितकं जास्त घेत गेलो तेवढी माझी इतर प्रॉडक्टिव्हिटी वाढत गेली. आता मी कुठल्याही साईडचं असेल तर धाड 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 सांगू शकतो, हे असं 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 आहे. डेलिगेशन जास्त शिकलो की हे लोकांवरती कसं सोडायचं, काय करायचं, हे करायचं. तर बेसिकली याच्यातून सांगायचा अर्थ हाच की वेळ हा सगळ्यांना 24 तास आहे. आपल्या प्रायोरिटीज आपण ठरवल्या, आपली डिस्ट्रॅक्शन्स आपण अवॉइड करी, आपला दिवस ही टू डू लिस्ट केली,
अमुक केलं मॅट्रिक्स लावलं अमुक केलं तर तुमची प्रॉडक्टिव्हिटी वाढेल आणि तुम्हाला भरपूर वेळ तुम्हाला गाण्याला जात मी ना पूर्वी ना खूप गात होते मग ते सांग नाही नाही ती अजून जास्त तिने जे शिकली असती तर चांगली गायली असती हो पुढे जात कोणी थांबवलं तुम्हाला तुम्हीच थांबवलात ना तुम्हाला जे करायचं ते करा त्याच्यासाठी वेळ काढा पण हे जे जे आपण सांगत राहतो की वेळ नाही हे आपले खुदके बहाने सबको उतनाही टाईम आहे और मी जितक्या यशस्वी लोकांना भेटलेलो आहे त्याच्यामध्ये काय मोठा इंटेलिजन्स मोठं काय पण सगळ्यांना दे आर व्हेरी गुड ॲट मॅनेजिंग दॅट टाईम हे कॉमन मी शिकलेलो आता ह्याच्यातली लास्ट स्लाइड मग आपण पुढे जाऊ थोडासा उशीर होतो आहे पण आय होप इट इज वर्थ इट तर शेवटची स्लाइड ही ती झाली रे मॉस्को सी अरे बॅड डेज लक्षात घ्या असं कधीच होत नाही की माझा प्रत्येक दिवस परफेक्ट जातो काही दिवशी गोष्टी होत नाहीत किंवा अमुक होत नाहीत पण ते सोडायचं नसतं त्यावेळेला यू अंडरस्टँड बॅड डेज एव्हरी वन हॅज देम पुढे लॉस्ट डेज हर्ट यू मोर दॅन सक्सेसफुल डेज बेनिफिट यू हे लक्षात ठेव लॉस्ट डेज म्हणजे काय जेव्हा आपण आखा हे सगळं डिझाईन मी तुम्हाला सांगितलं ना हे डिझाईन आहे तुमच्या डिस्ट्रॅक्शनचं की तुम्हाला आता नेटफ्लिक्सवर येतं वॉच इन द वन वीक नाही वॉच इन वीकेंड बरोबर मग तुमचं डिस्ट्रॅक्शन होतं मग तुमचा दिवस वाया जातो गेम ऑफ थ्रोन्स आपल्याला करायचं काय त्याच्याशी बघायचं असेल तर बघा पण तुम्ही एकदा ते बघायला घेतलं की तुमची कमिटमेंट झाली 40 तासाची ते 40 तास गौतम ठाकूर वाचवतो म्हणून त्याला सगळं करायला वेळ आहे किंवा जो कोण प्रॉडक्टिव्ह असेल तो की तो म्हणतो नाही बाबा ह्याच्याने माझ्या आयुष्यात इज इट डज इट रिलेट टू मी डज इट गिव मी एनिथिंग माझ्या आयुष्याचे गोल्स काय आहेत मला काय करायचं ह्याच्याशी रिलेटेड असेल तर मी डिस्ट्रॅक्ट होणार नाही जगाने माझ्याकडे किती डिस्ट्रॅक्शन पाठवू देत तर हा जो जे हे लॉस्ट डेज आता तुम्ही म्हणतो मार्केटिंगला वेळ मिळत नाही बीडीओंना कसा वेळ मिळतो मार्केटिंगला तुम्ही म्हणतात नाही ते त्यांचा मी तुम्हाला सांगतो जे लोक प्रॉडक्ट आहे आता उद्या मोहरम आहे आपल्यापैकी किती जण इस्लाम पाळतात पण उद्या बँक हॉलिडे मग परवा लोड बरोबर तर असं म्हणत नाही मी तुमच्या सुट्टीचा दिवस आहे जरूर तुम्ही सुट्टी घ्या हे करा पण जर तुम्ही ठरवलं माझ्या आठवड्यातला जर हा भाग जर मी उद्या 2 तास जरा बसून ह्यांना आटपून टाकतो म्हणजे माझा पुढला स्ट्रेस कमी होईल तर तो स्ट्रेस येणार नाही मी असं नाही म्हणत तुम्ही ते करा पण जी प्रॉडक्टिव्ह लोक असतात ना ती याचा फायदा घेतात की बाबा हा हे आहे आता जर समजा माझं या आठवड्यातला माझं ते 6 तास राहिले त्या कोर्सचे तर उद्या मी ते पूर्ण कव्हर करणार कारण का ते माझ्या डोक्यात आहे ना गेल्या आठवड्याची माझी जवळजवळ 8 लेक्चर माझी बाकी आहेत ती 8 लेक्चर मी उद्या कव्हर करणार की जो वेळ काढून की मी गेलो पुढे काय प्रॉब्लेम आहे दॅट इज हाऊ कारण वेळ वाया करणार आज सुट्टी आपल्या आपल्या देशात तर बेस्ट आहे सेक्युलर रिपब्लिक ऑफ इंडिया काय सुट्ट्या बघा मोहरम बुद्ध जयंती ईद महावीर जयंती अजून पटेटी अरे देशात 1% पारसी नाही आहेत आणि बाकीचे चालले सुट्ट्या घेतात काय चालले आणि आपण मग म्हणतो स्ट्रेस येतो का स्ट्रेस येतो इतर इंडस्ट्रीमध्ये लोक असले धंदे नाही करत हे सुट्ट्या नाही येत असल्या मग ते त्यांचं तेवढ्या वेळात काम आटपतं मी एकदा हिशोब घालून बघितला 212 दिवस आपण काम करतो आणि म्हणतो स्ट्रेस अरे मी आणि अभिजित बोलत होतो म्हटलं अभिजित 365 दिवस लोकांकडून व्याज घेतो जे तुमचे बरोबर आहेत 365 दिवस लोकांना व्याज देतो आणि आपण 212 दिवस काम करतो आणि मग स्ट्रेस येतो बरोबर तर ठीक आहे ना सुट्ट्या घ्या वेळ घ्या हे घ्या पण जर तुमची प्रॉडक्टिव्हिटी वाढली तर ते होणार नाही आणि जर प्रॉडक्टचा जर वेळ कमी पडला तर अशा वेळ कुठेतरी काढायला लागतो
की जो आपल्या कामाला येऊ शकतो, की त्याच्या ते त्या दिवशी बाबा काही डिस्ट्रॅक्शन नाही, त्या दिवशी ही कामं माझी शांत होऊ शकतील. किंवा विचार करा, ज्यासाठी तुमच्या लाईफसाठी किंवा तुमच्या वर्कसाठी, कधी हा वर्क लाईफ बॅलन्स म्हणजे ऑन ऑफ स्विच नसतो. आणि लक्षात घ्या, 3 दिवस आपण सुट्टी घेऊन आल्यावर पुढल्या दिवशी येतो ना, त्या दिवशी आधी असंच येतो आपण ना, ते काय ये मैं किधर आ गया. तर हे प्रॉब्लेम होतात, कारण तुम्ही शट ऑफ झालेलं असतात. ते ऑन जे आमच्यासारखी म्हणजे ऑनमध्येच चालू आहे, पण ते ऑन कसं डेली आपला एवढा तास हे केलं ते केलं ते केलं ते केलं सगळंच चालू आहे, त्याला काय कोणी सांगितलं आहे. सो तुमची ही तुमचं तुम्हाला टाईम मॅनेजमेंट आली पाहिजे. ही झाली दुसरी पॉवर.